नमस्कार, मी अश्विनी, माझ्या किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत वांग्याचा भरीत. ही रेसिपी एकदम सिंपल आहे पण खूप टेस्टी आहे. तर चला आपण बघूया त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे. तर वांग्याच्या भरतीसाठी आपल्याला लागणार आहे, इथे हे एक मोठं वांगं घेतलंय मी, भरतासाठीचं वांगं आहे हे. इथे हे दोन कांदे मी चिरून घेतलेत. इथे ही लाल मिरची पावडर, ही धना जिरा पावडर, इथे हा लसूण घेतलाय, इथे हे मीठ, हे तेल, इथे ही फ्रेश कोथिंबीर घेतलेली आहे. ह्या वांग्याला असा मधून कट द्यायचा आहे आपल्याला. तिथे ह्या वांग्याला आपण जिथे चीर दिली तिथे आपण हे लसणाच्या पाकळ्या आहेत ते घालून घेणार आहोत. इथे एक लसणाची पाकळी टाकून घेतली आहे मी. आता ही दुसरी लसणाची पाकळी टाकून घ्यायची आपल्याला. असं एक एक करून सगळ्या लसणाच्या पाकळ्या आपल्याला आतमध्ये टाकून द्यायच्यात. ह्या ज्या लसणाच्या पाकळ्या आपण आतमध्ये टाकून घेतोय, वांग्याबरोबर छान खरपूस भाजल्या जातात. ह्या वांग्याच्या भरितामध्ये खूप छान अशी टेस्ट येते त्यामुळं. तर ह्या वांग्याच्या आतमध्ये आपण सगळ्या ह्या लसणाच्या पाकळ्या घालून घेतल्यात. आता काय करायचं आहे, वरतून वांग्याला पूर्ण तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही इथं बघू शकता वांग्याच्या आतमध्ये छान लसूण आपण आतमध्ये प्रेस करून असा आतमध्ये दाबून घेतलाय, त्यामुळे वांग्याबरोबर लसूण छान भाजला जाईल. तर चला आपण भाजून घेऊयात वांग. ह्या जाळीला आपण गॅसवर ठेवून घेऊयात. आता गॅस ऑन करूयात. जाळी छान गरम झाली आहे, वांग्याला जाळीच्या वर ठेवून देऊयात आणि गॅस मिडियम फ्लेमवर ठेवूयात आणि वांग्याला छान भाजून घेऊयात. ह्या वांग्याला वरतून आपण तेल ह्यासाठी लावलंय कारण की वांगं ज्या वेळेस भाजतं त्यानंतर त्याच्या वरची जी स्किन आहे ती छान निघते. हे वांग्याची खालची बाजू झालेली आहे भाजून. ह्या वांग्याला पलटी करून घेऊयात. ह्या वांग्याला आपण पलटी करून घेतलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता हे खूप छान भाजलं गेलंय वांगं. आता खालची साईड आपण भाजून घेऊयात वांग्याची. एक मोठं वांगं भाजायला 10-15 मिनटं लागतातच, त्यासाठी आपल्याला पेशन्स ठेवायचा आहे आणि वांगं छान भाजून घ्यायचं आहे. हे वांगं छान खरपूस भाजून झालंय, आपण गॅस बंद करून घेऊयात. ह्या वांग्याला थंड होण्यासाठी प्लेटमध्ये ठेवून देऊयात. वांगं खूप छान भाजलं गेलंय. आतमध्ये जो आपण लसणाच्या पाकळ्या टाकल्या होत्या त्या पण छान शिजल्यात आतमध्ये. हे बघा तुम्ही इथं बघू शकता छान शिजल्यात. ही वांग्याची स्किन बघा किती छान निघतीय, आपण तेल लावलं होतं त्यामुळं. पूर्ण स्किन काढून घेऊयात वांग्याची. हे वांग्याची जी भाजलेली स्किन होती ती आपण काढून टाकली आहे. वांग्याचं जे खालची साईड आहे ती आपण काढून टाकूयात. ह्या वांग्याची पूर्ण जी भाजलेली स्किन होती ती आपण काढून घेतली आहेत. लसणाच्या पाकळ्या किती छान शिजलेल्या आहेत वांग्याबरोबर. वांग्याला आणि लसणाला आपण छान असं स्मॅश करून घेतलंय. आता पुढची प्रोसेस चालू करूयात. इथे मी तेल गरम व्हायला ठेवलंय, तेल छान तापलंय, त्याच्यामध्ये हा चिरलेला कांदा टाकून घेऊया. कांद्याला जास्त ब्राऊन नाही करायचंय, हलकासाच ब्राऊन करायचंय. हा कांदा हलकासा ब्राऊन झालेला आहे, आपण त्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊयात. हे धनजिरा पावडर टाकून घेऊयात ह्याच्यामध्ये. आता ही लाल मिरची पावडर टाकून घेऊयात. आता मीठ टाकून घेऊयात ह्याच्यामध्ये. आता ह्या सगळ्या मसाल्यांना ऑइलवर छान परतून घ्यायचं आहे. कांदा आणि सगळे मसाले छान ऑइलवर परतून झालेत. आपण ह्याच्यामध्ये जे आपण मॅश करून घेतलं होतं वांगे ते टाकून घेऊयात. आता ह्या वांग्याला तेलावर छान परतून घ्यायचं आहे. गॅस मिडियम फ्लेमवर ठेवायचं आहे. हे वांगं आपण भाजून घेतलेलं आहे त्यामुळं फक्त एक 5 मिनटं तेलावर छान परतून घ्यायचं आहे. हे आपलं वांग्याचं भरीत तयार आहे, आपण गॅस बंद करून घेऊयात. आता ह्या वांग्याच्या भरिताला आपण बाउलमध्ये काढून घेऊयात. ह्याच्यावरती कोथिंबीर टाकून घेऊयात. हे बघा हे आपलं वांग्याचं भरीत रेडी आहे, खूप छान लागतं. नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका.